पेट्रोल संपणार, तुटवडा आहे अशा अफवांमुळे लोकांनी मोठ्या रांगा लावल्याचं आपण पाहिलं। पुरेसा साठा असल्याचं सरकारनं तेव्हाही स्पष्ट केलं होतं, मात्र तरीही काही जणांनी अफवा पसरवल्या। आता मात्र अशा अफवा पसरवणाऱ्यांवर राज्य सरकारकडून कारवाई सुरू झालेली आहे। मुख्यमंत्र्यांनी अशा अफवा पसरवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत। शॉर्टेज संदर्भात ज्या पद्धतीने अफवा येत आहेत, आता आपण जर पाहिलं पेट्रोल पंपावर ते नॉर्मल स्थिती झालेली आहे। तुमचं आव्हान काय की अशाच पद्धतीने स्थितीवर कोणी अफवा पसरवू नये? निश्चितपणे कोणी अफवा पसरवू नये। ज्यावेळी लोकांनी रांगा लावल्या होत्या त्याही वेळी आम्ही सांगत होतो की आपण रांगा लावू नका, पुरेसा साठा आपल्याकडे आहे, पण तरी काही लोक अफवा पसरवत होते। आता अफवा पसरवणाऱ्यांवरही आम्ही कारवाई सुरू केलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की आता या रांगा लागणार नाही।